श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी मीना तुळसकर. आज मी तुम्हाला टमाट्याचा सार कसा बनवतात ते दाखवणार आहे. चला तर मग बघूया. हे मिरची 8-9 मिरची घेतली सुकी, ते बारीक करून पाण्यात टाकायचे फुगत. हे धने, हे 2 टमाटे, कांदा आणि हे खोबरं. हे आता सगळं वाटण काढते आम्ही पहिलं आणि नंतर मग मी टमाट्याचं सार कसं बनवतात ते दाखवणार. हे मिरची अशी फुगत घालायची तोडून, म्हणजे ती फुगतील बरे. 8-9 मिरची घेतले मी. त्याच्यामध्ये थोडेसे धने टाकायचे फुगत. हे बेडकी मिरची घेतलेले आहेत. हे थोडेसे धने. हे काय घेतलंस? हे 2 टोमॅटो घेतले आहेत. हे आता असे बारीक करते याचे तुकडे. कांदा, 1 कांदा घेतला. त्यातला हा कांदा अर्धा उभा चिरला आणि थोडासा फोडणीसाठी ठेवलाय. बारका छोटा होता कांदा. आता हे खोबरं, हे सगळं एकत्र घालते. आता काय? हळद अर्धा चमचा. बस. तर गॅस चालू करते मी. तूप ठेवते. तूप टाकलाय. आता 2 चमचे, 2 ते 3 चमचे तेल टाकते. कांदा टाकते थोडासा. तो मग अशी बारीक चिरले. हां, तो मग आणि कढीपत्ता. साधा पानं कढीपत्त्याची. आता टोमॅटो टाकते बारीक केलेले. कांदे जरा नरम होईपर्यंत ठेवायचे. आता झाकणी मारून ठेवते. टोमॅटो जरा आतमध्ये शिजले पाहिजे 2 मिनिटं. झाकण काढते मी. आता जरा गॅस फास्ट करते. हे आता वाटण घालते याच्यामध्ये. पाणी टाकलं. जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं आपण पाणी टाकायचं. किती पातळ पाहिजे तेवढं. झालंय का? रेडी झाली आहे टोमॅटोची आमटी. हो, रेडी झाली आहे. आता मीठ वगैरे घालायचंय. आता याच्यात 4-5 कोकमं टाकायची. कोकमं आतमध्ये शिजून येतील ना, म्हणजे आंबटपणा उतरेल त्याच्यामध्ये. आता याच्यामध्ये मीठ घालते चवीपुरतं. किती चमचे घातले मीठ? 1.5 चमचा. चवीपुरतं घालायचं मीठ. एकदा ढवळून घेते म्हणजे कढी येईल त्याला.
आता थोडंसं अर्धा चमचा मीठ टाकलं, लागलं नव्हतं म्हणून. अशा प्रकारे आपली टमाट्याची कढी झालेली आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब